नमस्कार, मी सुलेमान तांबोळी, दामाजी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत। बातमीपत्राच्या सुरुवातीला पाहूया हेडलाइन्स। पोहण्यास गेलेली शाळकरी मुले गाळात रुतून मृत्युमुखी। स्वीप अंतर्गत मतदार जनजागृती कार्यक्रम प्रभावीपणे राबवावा, जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले यांच्या सूचना। काँग्रेसचे प्राध्यापक शिवाजीराव कळुंगे आपल्या उमेदवारीवर ठाम। सचिन कल्याण शेट्टी यांच्या प्रचारार्थ अमित शहा यांची गुरुवारी अक्कलकोटमध्ये जाहीर सभा। सोलापूर जिल्ह्यातील तरुणाचा खून, मद्रूप पोलिसांनी केली तिघांना अटक। आणि सोलापूर जिल्ह्यातील 11 तालुक्यासाठी मूग उडीद सोयाबीन हमी भाव खरेदी केंद्राच्या नाव नोंदणीचा सोमवार पासून प्रारंभ। आता पाहूया सविस्तर बातमीपत्र। पोहण्यासाठी गेलेल्या दोन शाळकरी मुलांचा विहिरीमध्ये बुडून दुर्दैवी मृत्यू झाला। हा प्रकार दक्षिण सोलापूर तालुक्यातील दरगनहळ्ळी गावात शनिवारी दुपारी 1 ते 3 सुमारास घडला। हर्षराज समाधान कोळी वय वर्ष 13, मल्लिकानाथ सूर्यकांत कोळी वय वर्ष 16 राहणार दरगनहळ्ळी यांचा मृत्यू झाला। हर्षराज हा दोड्डी गावातील माने विद्यालयात 6वीत शिकत होता। या दोघांसह आणखी दोघे असे एकूण 4 शनिवारी दुपारी गावाजवळील गांधी यांच्या शेतातील विहिरीत पोहायला गेले होते। हर्षराज हा पाण्यात उतरल्यानंतर गाळात अडकला। त्याला वाचवण्यासाठी मल्लिनाथ पाण्यात उतरला, पोहता येत नसल्याने दोघेही गाळात रुतले। अन्य दोघे दोन मुलांनी वाचवण्याचा प्रयत्न केला। नातेवाईक व गावकरी आले। बाबू मेटगार या तरुणाने मुलांना पाण्यातून वर काढले। सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल केल्यानंतर डॉक्टरांनी दोघांचा मृत्यू झाल्याचे सांगितले। गणपत कोळी यांनी वळसंग पोलिसात याबाबत फिर्याद दिली आहे। विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2019 अंतर्गत जिल्ह्यातील 11 विधानसभा मतदारसंघात दिनांक 21 ऑक्टोबर 2019 रोजी मतदान होऊन दिनांक 24 ऑक्टोबर 2019 रोजी मतमोजणी होणार आहे। ही मतदान प्रक्रिया निर्भय, मुक्त व शांततामय वातावरणात पार पाडण्यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी दिली। जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित निवडणूक निर्णय अधिकारी व नोडल अधिकाऱ्यांच्या आढावा बैठकीत जिल्हाधिकारी डॉक्टर भोसले बोलत होते। जिल्हाधिकारी डॉक्टर भोसले यांनी निवडणूक निरीक्षकांना जिल्हा प्रशासनाची निवडणूक तयारीची माहिती दिली। यामध्ये जिल्ह्यात 34,21,324 मतदार असून 3,521 मतदान केंद्रावर मतदान होणार असल्याचे त्यांनी सांगितले। तसेच प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील एक मतदान केंद्र हे सखी मतदान केंद्र म्हणून निवडण्यात आलेले आहे। या मतदान केंद्रावर सर्व महिला अधिकारी कर्मचारी असतील। त्याचप्रमाणे 87 संवेदनशील मतदान केंद्र असल्याचे सांगून 13,082 दिव्यांग मतदारासाठी प्रत्येक मतदान केंद्रावर सर्व आवश्यक सुविधा उपलब्ध करण्यात येणार असल्याची माहिती डॉक्टर भोसले यांनी दिली। जिल्हा प्रशासन विधानसभा निवडणुका घेण्यासाठी पूर्णपणे सज्ज असून 6,550 एवढे बॅलेट युनिट, 4,710 कंट्रोल युनिट आणि 5,310 व्हीव्हीपॅट मशीन प्राप्त झालेले असून सर्व निवडणूक अधिकारी व कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात येत असल्याची माहिती डॉक्टर भोसले यांनी दिली। तसेच मतदान जनजागृतीसाठी जिल्ह्यातील सर्व विधानसभा मतदारसंघात स्वीप अंतर्गत प्रबोधनात्मक कार्यक्रम घेतले जात असल्याचे त्यांनी सांगितले। पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीतील दोन्ही उमेदवारांना पक्षाने उमेदवारी दिल्याने आघाडीत मोठा पेच पाहायला मिळत आहे। यामध्ये काँग्रेस पक्षाच्या निष्ठेच्या जागेवर जोरावर प्राध्यापक शिवाजीराव काळुंगे यांना उमेदवारी जाहीर झाली असून त्यांनी या निवडणुकीत माघार घेणार नाही अशी ठामपणे भूमिका मांडली आहे। त्यामुळे हा मतदारसंघ काँग्रेसकडेच राहणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे। पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात सध्या जोरदार रंगत वाढली असून कोणाचा अर्ज ठेवणार आणि कोणाचा अर्ज काढला जाणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे। राज्यात काँग्रेस व राष्ट्रवादी आघाडी असून पंढरपुरात मात्र वेगळेच चित्र पाहावयास मिळत असून उमेदवारी दाखल केली आहे। यामध्ये प्राध्यापक शिवाजीराव काळुंगे यांनी आपली उमेदवारी दाखल केलेली आहे तर राष्ट्रवादीकडून आमदार भारत भालके यांनी उमेदवारी दाखल केली आहे। या दोघांपैकी कोणाची उमेदवारी जाहीर होणार याकडे आज लक्ष लागले आहे।
याबाबत प्राध्यापक शिवाजीराव काळुंगे यांच्याशी संपर्क साधला असता आपली काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी निश्चित आहे, कोणताही दबाव न बाळगता अर्ज माघारी घेणार नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले. अक्कलकोट मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार सचिन कल्याण शेट्टी यांच्या प्रचारार्थ येत्या गुरुवारी दुपारी 3 वाजता भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शाह यांची जाहीर सभा होणार आहे. ही या सभेसाठी फतेहसिंह मैदान निश्चित करण्यात आले असून शनिवारी केंद्रीय संघटन मंत्री व्ही सतीश यांनी मैदानाची पाहणी केली. याबाबतचा अहवाल पक्ष कार्यालयाकडे पाठवण्यात येणार असल्याचे सूत्राकडून सांगण्यात आले. या सभेसाठी फतेहसिंह मैदान निश्चित करण्यात आली असून शनिवारी केंद्रीय संघटन मंत्री व्ही सतीश यांनी मैदानाची पाहणी केली. याबाबतचा अहवाल पक्ष कार्यालयाकडे पाठवण्यात येणार असल्याचे सूत्राकडून सांगण्यात आले. दुपारी 3 वाजता या सभेचे आयोजन करण्यात आले असून आज याबद्दलची प्राथमिक माहिती पक्षाच्या वरिष्ठांना देण्यात आली. तत्पूर्वी अक्कलकोटच्या पार्टी कार्यालयात मतदारसंघातील विविध राजकीय घडामोडींचा आढावा जिल्हाध्यक्ष शहाजी पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत घेण्यात आला. या सभेला केंद्रीय अध्यक्ष अमित शाह यांच्यासह जिल्ह्याचे नेते मंडळी उपस्थित राहणार आहेत अशी माहिती भाजपचे शहराध्यक्ष यशवंत धोंगडे यांनी दिली. मागील झालेल्या भांडणातील केस मागे घेण्यासाठी जुळे सोलापूर भागातील कल्याण नगर मधील एका तरुणाचा खून करून भीमा नदीत फेकून दिल्याची घटना उघडकीस आली आहे. मंद्रूप पोलिसांनी हा गुन्हा उघडकीस आणून 3 आरोपींना बेड्या ठोकल्या. भीमा नदीवरील बरूर बंधाऱ्याजवळ सापडलेल्या या बेवारस मृतदेहाच्या कपड्यावरून पोलिसांनी या गुन्ह्याचा छडा लावला. अक्षय विठ्ठल कोळी वय वर्ष 21 राहणार आशीर्वाद नगर आसरा चौक जुळे सोलापूर असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. या खून प्रकरणी आकाश शिवाजी शिंदे वय वर्ष 23 सागर शिवाजी शिंदे वय वर्ष 25 व श्रेयस श्रीमंत तेलंग वय वर्ष 21 सर्वजण राहणार 394 कल्याण नगर भाग 1 जुळे सोलापूर या तिघांना पोलिसांनी अटक केली आहे. बरूर येथील बंधाऱ्यात 25 सप्टेंबर रोजी बेवारस मृतदेह असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. हवालदार अंकुश शिंदे यांनी मंद्रूप ग्रामीण रुग्णालयात शव विच्छेदन केले. यावेळी त्यांनी बेवारस मृतदेहाचे कपडे वस्तू तपासासाठी काढल्या. विजापूर नाका पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या मिशिंग मधील संशयिताचे कपडे मिळते जुळते होते. तेव्हा अक्षय कोळी याची आई छाया कोळी भाऊ किरण व भाऊजी बसवराज कोळी यांना बोलावून घेतले. त्याने अक्षयचे कपडे ओळखले, त्याच्या हातावरील गोंधळ ओळखले, तेव्हा मृतदेहाची ओळख पटली. त्यानंतर मंद्रूप पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनाली पाटील PSI गणेश पिंगुवाले यांनी तपास सुरू केला. मृत अक्षय कोळी व आकाश शिंदे यांच्यात मागे तक्रार झाली होती. त्यामध्ये अक्षय कोळी विरोधात पोलिसात गुन्हा दाखल झाला. हा गुन्हा मागे घेण्यासाठी आकाश यांनी अक्षय सोबत 12 सप्टेंबर रोजी आसरा चौकात जाब विचारला. त्यावेळी दोघांच्या मध्ये बाचाबाची झाली. त्यानंतर आकाशने अक्षयचा काटा काढण्याचे ठरवले. आपल्या मोटारसायकल वरून आकाशने अक्षयला डीमार्ट मागे विजापूर रोड वरील जकात नाक्यावर आणले. तत्पूर्वी त्यांनी फोन करून भाऊ सागर शिंदे व श्रेयस तेलंग यास बोलावून घेतले. हॉटेल वेरणाजवळ अंधारात 3 जणांनी मिळून मारहाण केली. त्यात जबर मारहाण लागल्याने अक्षय बेशुद्ध पडला. त्याचे शरीर थंड पडू लागले. त्याचा मृत्यू झाल्याचे समजून वरील 3 जणांनी दगड बांधून अक्षयला भीमा नदीत टाकण्याचे ठरवले. ती महाराष्ट्र स्टेट ऑफ मार्केटिंग फेडरेशन मुंबई सोलापूर जिल्हा मार्केटिंग अधिकारी आणि मंगळवेढा तालुका सहकारी खरेदी विक्री संघ यांच्या संयुक्त विद्यमाने शासकीय मूग उडीद सोयाबीन हमी भाव खरेदी केंद्राच्या ऑनलाईन नाव नोंदणीस मंगळवेढा तालुका खरेदी विक्री संघाच्या कार्यालयामध्ये सोमवारपासून प्रारंभ होत असून सोलापूर जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन खरेदी विक्री संघाचे चेअरमन सिद्धेश्वर आवतडे यांनी केले आहे. या योजनेमध्ये मूग या पिकासाठी 7050, उडीद 5700 तर सोयाबीन या पिकासाठी 3710 रुपये हमी भाव दर शासनाने निश्चित केला आहे. शेतकऱ्यांनी नावनोंदणी करिता मूग उडीद सोयाबीन या पिकाची नोंद असलेला दाखला 7/12 उतारा बँक पासबुक झेरॉक्स आधार कार्ड झेरॉक्स ही कागदपत्रे आणावीत. सदर शेतमालाची खरेदी प्रति हेक्टरी 2.5 क्विंटल प्रमाणे करण्यात येणार आहे. पुन्हा एक नजर हेडलाईन्सवर. पोहण्यास गेलेली शाळकरी मुले गाळात रुतून मृत्युमुखी.
अंतर्गत मतदान जनजागृती कार्यक्रम प्रभावीपणे राबवावा. जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले यांच्या सूचना. काँग्रेसचे प्राध्यापक शिवाजीराव कळुंगे आपल्या उमेदवारीवर ठाम. सचिन कल्याण शेट्टी यांच्या प्रचारार्थ अमित शहा यांची गुरुवारी अक्कलकोट मध्ये जाहीर सभा. सोलापूर जिल्ह्यातील तरुणाचा खून, मद्रूप पोलिसांनी केली तिघांना अटक. आणि सोलापूर जिल्ह्यातील 11 तालुक्यासाठी मूग उडीद सोयाबीन हमी भाव खरेदी केंद्राच्या नाव नोंदणीस सोमवार पासून प्रारंभ. हे होतं आजचं बातमीपत्र. पुन्हा भेटू एका नवीन बातमीपत्रासोबत. नमस्कार.